चरण कोर्नु स्टार्ट करूया। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगुण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगणललिता श्रीशाखान्वितांश्च। हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेशु गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे हरे। आयचे आमगेले सेशनाचे स्पीकर आसा ती हिज ग्रेस रत्नभूषण गोविंददास प्रभुजी हांगेल बगे हांव एक स्मॉल इंट्रोडक्शन दिवपाक प्रयत्न करता। प्रभुजी डिसायपल ऑफ हिज होलीनेस जयप्रताप स्वामी महाराज आणि इस्कॉन जॉइन केलेले 2017 अंतू हांगेले फर्स्ट इनिशिएशन जालेले 2019 अंतू। आणि मेजर सेवा म्हळ्यार प्रीचिंग करता ती कुकिंग करता ती आणि गार्लँड करता ती आणि हिज ग्रेस परमेश्वर गौरव प्रभुक भगवत माद सेवांतू असिस्ट करता ती आणि हांगेले मिशन म्हळ्यार विलेज प्रीचिंग। हांगेले अम्मा सुमंगला एस कामत हांका दोन्ही भाऊ आणि एक बहीण आसा। हांगेले व्हड भाऊ आणि बहिणी त्यांनी गव्हर्नमेंट टीचर आसा ती आणि तांगेले यंगर ब्रदर तांगेले क्लिनिक आसा आणि स्पिरिच्युअली आणि काशीमठ संस्थानाक फॉलो करता ती। वेलकम टू यू प्रभुजी। हरे कृष्णा माताजी। दिव्या माताजी, थैंक यू सो मच। इज इट ऑडिबल माताजी? हाँ वही प्रभुजी। ओके सना एक कीर्तन को नमक स्टार्ट करिए आज सेशन है। ओम नमो नारायण ओम नमो नारायण ओम नमो नारायण ओम नमो नारायण। गोविंदा हरि गोविंदा हरि गोविंदा हरि गोविंदा ओम नमो नारायण हरि ओम नमो नारायण। माधवा हरि गोविंदा ओम नमो नारायण हरि ओम नमो नारायण। केशव हरि गोविंदा ओम नमो नारायण हरि ओम नमो नारायण। पांडुरंग पंढरीनाथ विठ्ठला ओम नमो नारायण हरि ओम नमो नारायण।
गोविंदा हरि माधवा हरि केशवा हरि गोविंदा ओम नमो नारायण हरि ओम नमो नारायण पांडुरंग पांडुरंग पंढरीनाथ विठ्ठल ओम नमो नारायण हरि ओम नमो नारायण ओम नमो नारायण हरि ओम नमो नारायण ओम नमो नारायण हरि ओम नमो नारायण। हरे कृष्णा। तो सभी भक्तांका इच्छे सेशनांतो हार्दिक स्वागत। तो इच्छे सेशनांतो मी 11वा अध्याय श्रीमद् भगवद गीता चे 11वा अध्यायांतु 35th श्लोकाथून आमका 46th श्लोका उतरेंच म्हाका दिल्ले सब्जेक्ट तबले ऑलरेडी तुम्ही सगळ्यांनी च्या भंगीर चंदायन श्लोका रिसिटेशन केले तबले श्लोका रिसिटेशन केले सर्व माताजी का बहुत बहुत धन्यवाद मिगेल अभिनंदन च्या सुंदर च्या ट्यूनान तुम्ही गायन केले तबले आदित्य श्लोक आइचे ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत् नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवते उत्तमश्लोके भक्तिर्भवत नैष्टके शृण्वतां स्वकथा कृष्णा पुण्यश्रवणकीर्तनं हृत्यन्तस्थो ह्यभद्राणि वितनोति सुहृत् सदा कस्तूरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुकरे कङ्कणम् सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपाल झूठामणि। तबल आजच्या सेशनांतु आम्ही फर्स्ट श्लोकांतु संजयोवाच एतत् श्रुत्वा वचनं केशवस्य कृताञ्जलिर्वेपमान किरीटी नमस्कृत्वा भूय एवाह कृष्णं समद्गदं भीत भीत प्रणम्य। तंचा अनुवाद श्रील प्रभुपाद के द्वारा श्रील प्रभुपाद। संजय ने धृतराष्ट्र से कहा, हे राजा, भगवान के मुख से इन वचनों को सुनकर कांपते हुए अर्जुन ने हाथ जोड़कर उन्हें बारंबार नमस्कार किया। फिर उसने भयभीत होकर अवरुद्ध स्वर में कृष्ण से इस प्रकार कहा। तबलंतु संजय धृतराष्ट्र संगत भयभीतान अर्जुन देवाल प्रार्थना करता हूं तवली तजपि मूर्धमंच श्लोकांतु कृष्णानित्य संगीलेलं स्थले कोणे सांगताय में या अध्याय चॅप्टराचे हेडिंग नाले तजे ये सांगूचे विराट रूप कृष्ण अर्जुनाका विराट रूप दाखयता तवला जे मूर्च श्लोका तुम्ही ऑलरेडी चर्चा केलेलं असं तवल ते चर्चेंतू इति दिगून की आता अर्जुन एक भयभीत जावन नाले संजय धृतराष्ट्राला सांगता ओके तवल आजच्या सेशन मध्ये सांगले आमका मेन जावन 5 पॉइंट मिळत सर तवल आजचे 35 हुनु 38 36 36 37 38 ये श्लोकांतु अर्जुन कृष्णान ऑलरेडी अर्जुनाका तंगेंते यूनिवर्सल फॉर्म विराट रूप दाखयले तो विराट रूप दाखवून ताजे मूर्तमलचे श्लोकांतु कृष्ण ऑलरेडी अर्जुना सांगत सर ये भीष्म द्रोण तांका सक्टांगे जयद्रथ तांका सक्टांगे हांव ऑलरेडी मारून घेतला इत्यादि को हांव तुका मिगेले का निमित्त सांगत आसा निमित्त मात्रम सव सख्य साची सांगत आसा तब इति तुकुन म्हण सांगल्या री तू मिगेल भक्तुय मिगेल प्रिय सुहृत देखून हाजे क्रेडिट हांव तुका दिवच्याक आग्रह करता नाल्या कृष्णाने ऑलरेडी हांका सक्टांगे दिमशी मारलो पक्षे ते हागा अर्जुन दिक्कत आई सकटे
देवाल ते तोंडांतू सगळे मृत शरीर जान वच्चे हग कृष्ण ऑलरेडी अर्जुनाक दक्केले तवळे दिक्कुनु विराट रूप सगळे दिक्कुनु अर्जुनंग भय चकित जावनु देवालगी आद्यक तंगेल ग्लोरिफिकेशन गुणगान करता 36, 37, 38 ते 3 श्लोकांतू देवाले गुणगान करता मगिर 39, 40 ये श्लोकांतू देवाक नमस्कार संगता तशीच 41, 42, 43, 44 ये श्लोकांतू भगवा देवालगी माफी मांगता मिगेल अशी सग मका उना पण जल्ले स तुगेल खातीर तुगेल दवरी आम अशी सग उणत्व केलेलं स नाल्या अशी सग दोष पावलेलं स तू क्षमा करी म्हणून देवाली मगून घेता मागीर लास्ट 45 and 46 श्लोकांतू देवाल प्रार्थना करता इतुम सांगल्यारी म्हाका विराट रूप दिक्कून आम भय चगी जावनस तुमका वापास आम कशिकी तुगेल ते दोन्ही भुज जावनशिले कृष्ण श्याम सुंदर जावनशिल कृष्ण ताजमूर्तमाचे विष्णु रूप दाखवून सांगत अस चतुर्बाहु जावनशिल विष्णु रूप मगिरी ते कृष्णाले कशिकी दोन्ही भुज जावनशिल श्याम सुंदर रूप तेंची म्हाका दक्कयम तवळायचे उतले श्लोकांत मी आद्यचे देवाने ग्लोरिफिकेशन मगिरी देवाक नमस्कार करता मगिरी देवालगी माफी मागून घेता मगिरी लास्ट देवाल प्रार्थना करता इथे म्हणून सांगल्यार तू वापास कशिकी तुगेल ते ओरिजिनल नाल्यारी तुगेलच्या श्याम सुंदर जावनशिन रूप म्हाका तेंची दिक्कू चिलके जावनु देवालगी माप सांगून प्रार्थना करता तवळे आद्यचन तू देवाक गुणगान करतास अर्जुन कशी इति तिकूड सांगून गुणगान करता म्हणून सांगून आमका चोव्या 3 श्लोक गुणगान करतास 36 श्लोकाचे अनुवाद अर्जुन ने कहा हे ऋषिकेश ऋषिकेशा अर्थ कोणी सांगता येवे इति म्हणून इंद्रिय चोडय ओके ऋषिकेन ऋषिकेश सेवन ओके थैंक यू माताजी हरे कृष्णा अर्जुन ने कहा हे ऋषिकेश आपके नाम के श्रवण से संसार हर्षित होता है और सभी लोग आपके प्रति अनुरक्त होते हैं यद्यपि सिद्ध पुरुष आपको नमस्कार करते हैं किंतु असुर गण भयभीत हैं और इधर उधर भाग रहे हैं यह ठीक ही हुआ है इति मन सांगिल्यारी भक्तापासून नाल्यारी भक्तांक देवाल प्रति भक्ती भावत तवळे भक्तांक आता अर्जुन भय चकित जल्लम हम इति मन सांगिल्यारी देवाल ते विराट रूप दिक्कून अर्जुन इच्छा करता इति दुकून अर्जुनान देवाल मगून घेतल म्हणून सांगिल्यारी यमचे कालाक कोण विश्वसी जमना कृष्णो तज अजय परम मळन पूर्ण पुरुषोत्तम भगवान नाल्यारी ऐश्वर्य ते ऐश्वर्य सग दाखवमचे बिगेग इति मला आमगेल गदीची पतीत जावनशिले आत्मा घेतीर जावन अर्जुन देवाल मगून घेतात देव तेंदुकून अर्जुनाक संगत अस तुका ये नग्न नेत्रान मिगेल ते ऐश्वर्य सगळ्या दिक्कू वचूना तेंदुकून हांव तुका दिव्य दृष्टी प्रदान करता म्हणून सांगून आम्ही 10th चॅप्टरांत केले देवाल ते तंतूज कृष्ण सांगत अस एक अंश मिगेल ते शक्तीचे एक अंशेनच हे हांवें सारे जगतांतू सगळं कार्यकलाप करता तवळी देवान ते ऐश्वर्य सगळं इत्ती दिकून अर्जुन दिक्कूक इच्छा करता म्हणून सांगल्यारी यमचे कालारी ये सट्टानी विश्वसी जाम का म्हणून कृष्णोत अज सगळाचे नियंता म्हळेन तवळे ते स्पष्ट करचे बेगे जावन अर्जुन देवालगी मगून घेता तवळे अंतु सांगत अस तू सगळे वेळे देवाने एक नाम भक्त वत्सल पक्षे विराट रूप दिक्कना पडेन निरीश्वरवादी नामसल्यारी राक्षस तने दिक्किन आपडेनेची भयचगी जावनु धावन वत्तले तवळी ते सत्य म्हणून सांगून देवालगी प्रार्थना करता अर्जुन नेक्स्ट श्लोकांतू
हे महा अनुवाद श्रील प्रभुपाद के द्वारा, हे महात्मा, आप ब्रह्मा से भी बढ़कर हैं और आप आदि सृष्टा है, तो फिर वे आपको सादर नमस्कार क्यों न करें? हे अनंत, हे देवेश, हे जगन्निवास इति तीना अवसंगुन देवाक संबोधन करता मुझे केकना वेचा विशेषता। हे अनंत, हे देवेश, हे जगन्निवास, आप परम स्रोत, अक्षर, कारणों के कारण। तो कारणों के कारण किस कोना के श्लोक एतस्वे बाय हार्ट? ईश्वर परम कृष्ण सच्चिदानंद विग्रह अनादिरादिर गोविंद सर्व कारण कारणम। जयंती माता जी, थैंक यू, कंग्रॅच्युलेशन. तवळे तांतो ब्रह्मा संगत सगळं कारणाचे कारण तोच कृष्णोत्तम. तो आप परम स्रोत, अक्षर, कारणों के कारण तथा इस भौतिक जगत से परे हैं. तवळे ब्रह्मा जी देवा गुणगान करत असत. तवळे अर्जुन संगत इथे म्हणल्यारी हे भौतिक जगतच्याचे सृष्टी करचे ब्रह्मता, पक्षे ब्रह्मा के सृष्टी करचे कारण, सर्व कारण कारण जामनशिलो तूची कृष्णो. तवळे आता जयंती मायन संगीले तो ब्रह्मान संगीले स्तुती ईश्वरः परमः कृष्ण. तशीच भगवद्गीतांत एक श्लोकांत कृष्ण सांगत असं. कोणी सांगता हे श्लोक म्हणजे म्हणून सर्व में गेले अंतुन हे उत्पत्ती सगळं सृष्टी सगळेच. चतुश्लोकी श्लोकांत फर्स्ट श्लोका सट्टाने अहमेवासमेवाग्रे नान्यद्यस्तदसत्परम् अहम सर्वस्व प्रभवो मत्तः सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां बुधा भाव समन्विताः. हरे कृष्ण. थैंक यू माता जी. कोणे का मयेन भागवता श्लोक सांगितलं ब्रह्मा स्तुती चतुश्लोकी सांगता येवे तुम्ही? अहमेवासमेवाग्रे अहमेवासमेवाग्रे नान्यद्यस्तदसत्परम् पश्चादहं यदेतच्च यो अवशिष्येत सोऽस्म्यहं रतेत्तं यत् प्रतीयेत न प्रतीयेत. माताजी फर्स्ट श्लोक मात्र. थैंक यू. तवळे श्रीमद भागवतांतू एम कथाचे दृष्टांत मिळतस भगवद्गीतांतू तशीची ब्रह्मा स्तुती करतस. तवळे अर्जुन सांगत सर्व कारणाचे कारण जामनशिले ब्रह्मा के प्रथम सृष्टीता ब्रह्मा. प्रभुपादाने सांगत ब्रह्मा म्हणून सांगल्यार एक इंजिनियर, एक आर्किटेक्चर कशी की सेकंडरी क्रिएशन. तवळे आद्यचक म्हणल्यार सर्गम विसर्गता शरीर ब्रह्माले सेकंडरी क्रिएशन. आद्यचे क्रिएशन म्हणून सांगल्यार देवाले कृष्णोची सर्गम. तब सेकंडरी क्रिएशन ಆಗ್ತಾ विसर्गम. श्रीमद भागवतांतू सेकंड चांट अंतू 10th चैप्टर अंतू फर्स्ट श्लोक अंतू यमक मिळतस. श्रीमद भागवत म्हणून सांगल्यारी 10 सब्जेक्ट मात्रस सर्गम विसर्ग तशी 10 सब्जेक्ट मात्रस. तब तंतू आज एक दृष्टांत आमका मिळतस. तब तशी देवाक अनंत देवेश जगन्निवास म्हणजे सगळेच जगताचो नाथ. देवाले एक नाव होतं जगन्नाथ. जगन्नाथ म्हणून सांगल्यारी आमगेल हिंदू नाला इंडिये भारत देशाल देव तशी ना जगन्नाथ म्हणून सांगल्यारी सगळे सगळे जीव जंतू सगळ्याचे मनुष्याचे आफ्रिका नाल्यारी अमेरिका तशी व्यत्यास ना देवाक सगळे जगताचे नाथ जगन्नाथ. तशीशील देवाका नमस्कार करता म्हणून सांगून अर्जुन नमस्कार करता नाल्या तंगे गुणगान करता. नेक्स्ट श्लोकांतु आप आदि देव हैं, सनातन पुरुष तथा इस दृश्य जगत के परम आश्रय हैं. आप सब कुछ जानने वाले हैं और आप ही वह सब कुछ हैं जो जानने योग्य है. आप भौतिक गुणों से परे परम आश्रय हैं. हे अनंत रूप, यह संपूर्ण दृश्य जगत आपसे व्याप्त है. तवळे ये 3 श्लोकांतू देवाल गुणगान करतात. तब ये गुणगान को और जावनु मगिरी अर्जुन नमस्कार करता. इति मग सांगितल्यारी अर्जुनाक ये विराट रूप दिक्कून रब्बोसन आहे. मग सांगितलं तो गेले सगळे वेळे त्यांनी सखा कृष्णाल सख जावनेशील अर्जुन तगेले मित्र ते श्याम सुंदर जावनेशील कृष्णाल ते फोमारी
वपासं चिबिगे जावनु आद्यक देवाक गुणगान कोरनु नेक्स्ट श्लोकांतु देवालगी प्रार्थना करता तवली तिमहुन प्रार्थना करता मुहलगी नमका 24 39 श्लोकांतु अनुवाद श्रील प्रभुपाद के द्वारा आप वायु हैं तदा परम नियंता भी हैं, आप अग्नि हैं, जल हैं तथा चंद्रमा हैं, आप आदि जीव ब्रह्मा हैं और आप प्रपितामह हैं, अतः आपको 1000 बार नमस्कार है और पुनः पुनः नमस्कार है। ऐसे तात्पर्य लगे नाम वचता तात्पर्य श्रील प्रभुपाद चांजनम का संबंधित स तात्पर्य श्रील प्रभुपाद के द्वारा जय श्रील प्रभुपाद। आप भगवान को वायु कहा गया है क्योंकि वायु सर्वव्यापी होने के कारण समस्त देवताओं का मुख अधिष्ठाता है। अर्जुन कृष्ण को प्रपितामह कहकर संबोधित करता है क्योंकि वे विश्व के प्रधान जीव ब्रह्मा के पिता हैं। तवली अंतुने अर्जुन स्पष्ट कोण संगत स तू प्रथम सृष्टि जावने सिले ब्रह्माले लेगे ना पिता नलरी बापूस्तम तवले ब्रह्मा कृष्णाले खंचे पुरुषावतारांतून की उत्पन्न करता उत्पन्न जगता कोने सांगता है वे जन ब्रह्माले जन्म नलरे ब्रह्म खत्ते दुगुन की जन्म गता एक माता जिनका रक्त संलयन का गर्भोदक थैंक यू गर्भोदक चाय विष्णु लेते ना बिंथुगुनु एक कमल कमलता ओके थैंक यू कमला फूल हमले हाँ ओके थैंक यू तशी अर्जुन ते ब्रह्माले पिता नालेरी बापू तूंचता मन संगुनु देवालगी नमस्कार करता। नेक्स्ट श्लोकांतु संगति तुम संगलेरी अनुवाद श्रील प्रभुपाद के द्वारा आपको आगे पीछे तथा चारों ओर से नमस्कार है। तवले तिदुकुन के संगत हम कोने संगता है आम तो का शरीर दिशांतुकुन नमस्कार करता है सर्वव्यापी असं म्हणून। हाँ थैंक यू माता जी एक वगले के लगे ना सर हेमा माता जी थैंक यू और कोने सांगता है आणि कोणे आता अर्जुन ब्रह्मा को 4 तोंड शिल्लमिती ब्रह्मा 4 तोंड शिल्लमिती चारे दिक्का नमस्कार नहीं माता जी अर्जुन देवाक गुणगान करता सर्व धिक्कारी नाम तो का नमस्कार करता हम परम ब्रह्म परम धाम वायु मस्त खुशी रहता ओके ओके सक्ताने समय हाँ सक्ताने ओके ओके सक्ताने ओके ओके माता जी थैंक यू सक्ताने संगुच करेक्ट था आता आम्ही रब्बुले का सिचुएशन में संगल्यारी कृष्णो विराट रूप नाले तंगेलते ऐश्वर्य अर्जुन आदकेत तवले अर्जुन खंचे दी शेर चोइतकी थंग सग्गा कृष्णाला ऐश्वर्य था आता पूर्व नालारी उत्तर नालारी पश्चिम नालारी खंचे दी शेर चोइलारी अर्जुना ये मात्र दिक्कुएता वगल काय दिक्कुएना कृष्णाले 1000 फेसस तंतु फेस अंतु एक एक ऐश्वर्य दिक्कतस आता पूर्व दिक्कार दिक्किलारी कृष्णा ने अर्जुना येंचित दिक्कता उत्तर भाग आइलारी येंचित दिक्कता तेंदुकुंता आव सगळे दिशारी तुका नमस्कार करता म्हणून सांगून हंगा देवाल प्रार्थना करता। तशी आम्ही नेक्स्ट श्लोकांतु इति संगत म्हणूया ये बहुत महत्वपूर्ण एक श्लोक था श्रील प्रभुपाद जैते परपोटांत एक कोट करचे एक श्लोक था हमका प्रीचिंग का स्पेशली कोट कर या श्लोक चाहे एक सुंदर जान श्लोक था तुमको सकतांगे बाय हार्ट जल्ले लस्यात कोणा पण बाय हार्ट गेले लसवे श्लोक असला संज्ञात 41 and 42 सखेति मत्वा प्रसवं यदुक्तं हे कृष्ण हे यादव हे सखेति अजानता महिमानं या संगाय माता जी ऐकू येता
अजानता महिमानं तवेदं मया प्रमादात् प्रणयेन वापि यच्चावहासात् असत्कृतोऽसि विहारशय्यासनभोजनेषु तत्समक्षं तच्छामयेतामहं प्रमेयम्। ओके, थैंक यू माता जी। ये श्लोक अंत एक अर्जुन एक देवाक अभिसंबोधन करतो सर, हे केशव, हे यादव, हे सखेती. मागीर लास्ट ना पडे ना, लास्ट तंतु अच्युता म्हण सांगत असा. इतली दुखून की अच्युता म्हण देवाक अभिसंबोधन करता अर्जुन. कोणे सांगता हांवें? च्युति नत्तिलो च्युती नत्तिल्लो ಸೇರಿತ. इतली दुखून की हंगा स्पेसिफिकली च्युती नत्तिल म्हण सांगू कारण endless Krishna, endless म्हणत होते. No beginning, no end Krishna. ओके, थँक्यू माताजी. अशी अच्युत म्हणून देवाक जायत्या वेळे अर्जुन अभिसंबोधन करत असा. फर्स्ट चॅप्टर तू सांगत असा अर्जुनाक, सेनयोर बयोर मध्ये रथम स्थापय मे अच्युता. तशीच लास्ट 18th चॅप्टर तू येना पडे ना, करिष्ये तव वचनम अच्युता तंतु श्लोक सांगत असा. इतली म्हण सांगल्या री अर्जुन थंग सांगता आम्ही भौतिक जगतांत नव्हे तो आमकां जायते च्युती येव्यात. पक्ष कृष्णाक उरिक्किलुम च्युतीयम ना ते अर्जुनाच्या अंजान कळता. तवळे म्हाका च्युती येयल्या री अच्युत जावन आशिल्लो कृष्ण आसा देखून म्हाका रक्षण करतलो. तेन्ना भक्तो म्हण सांगल्या री हंचे समयारी तो तागेले एक क्रेडिट टान करता म्हण चिंतकाना सगळे वेळेरी रक्षक कोण आसा? कृष्ण. तवळे अच्युता तुका च्युती ना तवळे तें देखून तू म्हाका सांगून दी नाल्यार म्हळ्यार एक अर्थार तांगा अर्जुन करेक्ट जामते अच्युता म्हळ्यार नावाची उदाहरण नाल्यार देवाक अभिसंबोधन करचे. तवळे श्लोकांत तू अर्जुन कृष्णा लेगी मागून घेता नाम असल्यारी सॉरी म्हण सांगल्यार आमकां क्षमापण मागून घेता. इतलें म्हण सांगल्यार आतां म्हाका मनान जाल्लें तू सगळाचे नाद सगळे ऐश्वर्य हे जगत सगळे तुगेलेच एक अंश संभवान ताज्यांत सगळं उत्पत्ती ताजे सगळं जगता म्हणून एक शक्तीचे. तवळा हांव म्हगेल अज्ञाना खातीर तुका मित्रतावश नाल्यार तुगेले ते स्नेहा खातीर हांवें जायते वेळे केशव यादव यादव सग म्हणून तुका हांव पुकारलेलो आसा. तशीच सखा म्हगेल सखा सुहृत म्हण सांगून ताका हांव तुका उद्दिलेलो आसा. पक्षे आत्तां हांव म्हाका मनान जाल्लें तुगेली स्थिती इतली म्हण सांगल्यार आता आम्ही दुबय आसा. दुबया शेका वचून आम्ही साधारण एक आमगेल मित्र आली हें करचे गतीचे आमकां शेका लेगी वचून करूं ना रायट. तवळी अर्जुनूय कृष्ण आले तेंच मागून घेता. तुगेली स्थिती म्हळ्यार तुतले व्हडले एक स्थिती हांव म्हगेले अज्ञाना खातीर तुका अशी सगळं सांगून घेतले. हे मात्र न्हय जायते सुहृत नाल्यार एक ओपन साबेरी हांव तुका अशी सगळं सांगून उणाव येयलो आसा. पक्षे हे समयार सगळं कृष्णान कशी की अर्जुना लेगी ताजे एक आदान प्रदान दिमचे नाल्यार स्वीकार करचे तेंची तर कृष्णाले एक महत्व म्हण सांगूचे. तर कृष्णा लेगी आमकां तरी मसल्यार आता कृष्ण अर्जुन इतली देखून हे श्लोकांत अशी सांगत म्हण सांगल्यार आमकां हे विराट रूप नाल्यार विराट रूप म्हणूचे भौतिक जगता मात्र आसा. स्पिरिच्युअल वर्ल्डांत विराट रूप ना. थंगा आध्यात्मिक जगतांत चतुर्बाहु विष्णु रूप नारायण रूप ना तरी मसल्यार कृष्ण श्याम सुंदर जावन आशिल्ले कृष्ण. देव ये भौतिक जगता मात्र मेटीरियल तें देखून ते टेम्पररी म्हण सांगूचे परमनंट न्हय. परमनंट जावन आशिल्ले देवाने कृष्ण श्याम सुंदर रूप ना तरी मसल्यार वैकुंठांत दिकूचे नारायण चतुर्बाहु जावन आशिल्ले विष्णु. तवळी हे आमकां आदान प्रदान 5 रस आसा. कोणे सांगता मेन जावन आशिल्ले 5 प्रायमरी रस खंयचे म्हणून? हरे कृष्णा. कारुण्य रस,
साख्यरस माधुर्य माधुर्यरस वात्सल्यरस वात्सल्य हाँ वात्सल्य माधुर्य साख्य भक्ति साख्य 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 हाँ दास्य हाँ दास्य दास्य अनेक लेकिन सर प्रेम नहीं हनुमान कशी घेतलेलो सख्य दास्य दास्य हनुमान दास हनुमान दास्य म्हणजे एक रस लेकिन सख्य दास्य दास्य सख्य दास्य वात्सल्य माधुर्य सख्यरस ओके दास्यरस ओके सट्टाने करेक्ट जानता दिले शांत दास्य सख्य वात्सल्य माधुर्य तवळे पांच रस आमका कृष्णाली मात्र दिमचाके कांगिमचाके वस्तले तवळ ये विराट रूप आले की आमका ये पांच प्रकार आशिले रस विनिमय करू वसुतिना तवळ ते ఎందుకుంత అర్జునంగా దేవాలకి మగ్గున్ గెత్తే తిమన సంగిలారి बाकी अशी नहीं ऐसा करना भीपल्सम नाले भयानकम आश्चर्य बाकी का 7 लेकिन ऐसा मतलब 12 रस असं तंतु मेन प्राइमरी रस महिलारी 5 बाकी आमची सगळं जायलारी आमका विराट रूप से दिखना पड़े ना अशी भयानकम भीबल्सम सगळं पक्षे 5 रस मेन जामने सिलते श्याम सुंदर कृष्णाली मात्र नमका कांगेम चाके दिमचाके वस्तले तवळ ते ఎందుకుంత అర్జునంగా ప్రార్థన करते ती म्हणून सांगल्यारी तू ते श्याम सुंदर जामनशील रूपारी वापास यो म्हणून सांगून देवालगी रिक्वेस्ट करता क्षमा याचन सांगून अवश्य सगळं तुका उद्दून हे केलेलं असं खेळ हक केलेलं असं പക്ഷേ तू मका कृपा करून तू गेलते चतुर्बाह रूप दकेम तंतु लास्ट श्लोकांत तसं चतुर्बाह रूप 45th श्लोकांत किरीटिनं गतिनं चक्रहस्त इच्छामि त्वं द्रष्टमहं तदैव तेनैव रूपेण चतुर्भुजेन सहस्रबाहो भव विश्वमूर्ते। अनुवाद श्रील प्रभुपाद के द्वारा। हे विराट रूप, हे सहस्रभुज भगवान, मैं आपके मुकुटधारी चतुर्भुज रूप का दर्शन करना चाहता हूँ, जिसमें आप अपने चारों हाथों में शंख चक्र गदा तथा पद्म धारण किए हुए हैं। मैं उसी रूप को देखने की इच्छा करता हूँ। तवली लास्ट अंतु दोन्ही श्लोकांतु देवालिकी प्रार्थना गेम घेतता तवळ आधीचंतु देवाल गुणगान केले मागिरी देवाक नमस्कार करता मागिरी देवालिकी क्षमा मागून घेता मागिरी लास्ट देवालिकी रिक्वेस्ट करता तू गेलते कृपेन मका चतुर्बाहुजामनिशील रूप दक्कई म्हणून तवळा तू सांगत श्रीला प्रभुपाद चतुर्बाह रूप मन सांगल्यारी वैकुंठा तू असंख्य तंतु ये शंकु चक्र गता पद्म एक ऑर्डर आर्यम का म्हणना थोडले वेळी शंकु राइट आंते व्यातनरी चक्र लेफ्ट तशी सगळं मार्जाने व्यात तशी असंख्य अस तर तशीशी न रूप तू मका दाखवून दी म्हणून देवालगी मागून घेता उतले श्लोकांचे एक सम्मरी जानम का मिलचे मेरे एक श्लोक लेकिन सर पहले कभी न देखे गए आपके इस विराट रूप का दर्शन करके मैं पुलकित हो रहा हूँ, किंतु साथ ही मेरा मन भयभीत हो रहा है। अतः आप मुझ पर कृपा करें और हे देवेश, हे जगन्निवास, आप पुरुषोत्तम भगवत स्वरूप पुनः दिखाइए। अशी दोन श्लोकांतु देवालगी प्रार्थना करता। मेरी एक श्लोक लेकिन सर आप अनुवाद श्रील प्रभुपाद के द्वारा आप प्रत्येक जीव द्वारा पूजनीय भगवान हैं, अतः मैं गिरकर सादर प्रणाम करता हूं और आपकी कृपा की याचना करता हूं। जिस प्रकार पिता अपने पुत्र की तिठाई सहन करता है या मित्र अपने मित्र की दृष्टता सह लेता है या प्रिय अपनी प्रिया का अपराध सहन कर लेता है, उसी प्रकार आप कृपा करके मेरी त्रुटियों को सहन कर लें। तबला अर्जुन देवालगी मग गुणयंग घेतस इतमळारी एक प्रिय सुहृत ताली आम्ही तंगेल तमाशा नाले ते करता येतरी मसले तो क्षमा करतोल तशीच एक प्रिय तमेल तंगेल अपराधाक तंगेल पती कशी की क्षमा करता तब ते तू कृपेन मिगेल आम केलेलं जैते अपराध तुका शिसगाम तुका नाव दिलेलं
सक्टाल मुखार तुका खेळ केलेलो आसा जायत्या प्रकाराची उती म्हाका जाल्लेली आसा पक्षे तुका च्युती ना ते देखून तुका अच्युत अच्युत म्हूण नांव तातूंत दयव जावन मुगेल ते च्युतीक नाल्यार हांव केलेले ते सगळे अपराध तूं क्षम पावन म्हाका तुगेन ते पुनः चतुर्बाह रूप मागीर आमच्या श्लोकांत कृष्णा लेगीत मागून घेता आसा तुगेन ते दोन्ही भुज जावन श्याम सुंदर रूप लेगीन तूं म्हाका दाखोवंक का म्हणून देवा लेगीत मागून घेता। एक श्लोक नहीं ऐसा आप अनुवाद श्रील प्रभुपाद के द्वारा आप इस चार तथा अचर आप इस चर तथा अचर संपूर्ण दृश्य जगत के जनक हैं। आप परम पूज्य महान आध्यात्मिक गुरु हैं। न तो कोई आपके तुल्य है न ही कोई आपके समान हो सकता है। तवळी देवायक नामस कृष्णाल अशी एक व्यक्ती कोण ना तगेले तुल्य जावनी ना तजापकी होड जावनी कोण ना देवाई ती नावांकी तक संगपम कोणी हंगतावे तो परमात्मा असो तेगेल दाखवून पुरा सृष्टी निर्माण झाली। वय माताजी तक एक नाम येतन अच्युत केशव जैत नाम देवा उदित आहे ना देवाल तुल्य कोण ना देवाल पशके उंच नालेरी तजापके ओढ जावनी कोण ना तसे एक अर्थ एक नाव असं देवा परमोत्तम नाही देवोत्तम देवोत्तम परम पुरुष नाही माताजी असमूर्ध ऐकलेलं असं तुम्ही असमूर्ध असमूर्ध मंगलारी देवापशके तुल्य कोण ना तजापके ओढ कोण ना तो एकूच कृष्णुच तबले भला तीनों लोकों में आपसे बढ़कर कोई कैसे हो सकता है तबले शी आयचे ये तुम देव सॉरी अर्जुन आद्यच देवान गुणगान करता 3 श्लोकान मगिरेमच्या श्लोकांत देवाक नमस्कार करता मगिरेमच्या श्लोकांत देवालगी माफ मागून घेता मगिर लास्ट देवालगी प्रार्थना करता नाल्यार क्षमा याचन सांगून रिक्वेस्ट करता अशें सगळं म्हाका जायत्या प्रकाराक अपराध मिगेल तर्पेन जाल्लो आसा तूं क्षमा कोर म्हाका ते वापास तुगेल ते श्याम सुंदर रूप म्हाका वापास दाखोवंक म्हणून तवळे आमचे सेशनांत तशीच भक्तीचे महत्व सगळं इतू दुखून कृष्ण अर्जुनाक हे हक दाखोवन दिता म्हळ्यार भक्तीन अर्जुन तंतु एक 5 रसांत अर्जुनान हे म्हण सांगूचे कोणे सांगता अर्जुन हंचे रसांत श्रेष्ठ अर्जुन कृष्ण जावन सख्य तवळे सख्य रसांत बगल कोण की श्रेष्ठ जावन आसा अर्जुन आणि कृष्णच अर्जुन वे श्रेष्ठ सख्य रसांत सुदाम सुदाम कोण की कृष्ण आणि सुदाम मगिरी गोपी कशी की देवजन कशा सारखी गोपी गोपी श्रीमती राधा रानी सगळे गोपी गोपाल थैंक यू माताजी गोपीगळ सगळं माधुर्य रसा गोप सख्य रस तबला एक व्यत्यास हंगा अर्जुन कृष्णालते विराट रूप सदी कुंजम चानी भयचकित जालो पक्षा मी कृष्णाले दशमस्कंदांतू लिहिले तू गोपगळ कशी की कृष्णालिगी तन्नी कशी की देवालिगी शिले तंगेले विनिमय नाल्यारी आदान प्रदान तन्नी हंचे वेळेरी कृष्ण देव मळलेक संकल्प तंकना तंकागे तिगस तंगेले प्रिय सुहृत तळते ఎందుకుని तन्नी हंचे वेळेरी देवालिगी खेळतनी सगळे वेळेरी कृष्ण नाल्यारी देव म्हणतानी तशी एक ऐश्वर्य भावना तंचेल म्हणना तन्नी सगळे वेळेरी योमेगेल प्रिय सुहृत तळते ఎందుకుని तन्नी तंगेल व्यवहार तशीच ते ఎందుకుని कृष्णाक
वृंदावनातील गोप नाल्या वृंदावनातले गोपिകൾ कुठलेची श्रेष्ठ चैतन्य महाप्रभू एक श्लोक सांगत असं कोणी सांगता येते म्हणून कशी की जाम काम गेले भक्ती गोप भर्तृ पद कमल दासानु दासानु दास तेंदुकुंत कते तंगेलते पद चिन्ह नाल्या तंगेलते दाखवून दिलेले महाजनाः येन कदास पंदाह म्हणून सांगत असं तर त्यांनी दाखवून दिलेले ते वाटते ना आमका तांगेन अनुकरण करू आम्ही आमका तुतले एक पात्रता ना तशी आम्ही अनुसरण करून रूप गोस्वामी त्यांचे सांगत आहे तुम्ही आमका रूपानुग भक्त म्हणून सांगूचे तर आम गेलते साधना घट्टी आम्ही साधन धोरण देवाली श्रील प्रभुपादान आमका सांगून दिलेले गदीच ते प्रणाली आम्ही फॉलो करता तरी मसलारी आमका इथे रूपानुग स्टेज आरी येऊन मगिरी देवालगी 5 रसान आमका संबंध जोडियात हरे कृष्णा थैंक यू सो मच कोणाक इथे ऍड करूया आता मला इथे एक प्रश्न इथे असले हरे कृष्णा हरे कृष्णा कोणाक असले क्वेश्चन असणार प्रभूजी तुम्ही सांगले की भौतिक जगता विराट रूप दिसू शकता पण मागीर आध्यात्मिक जगता खंयची रूप असतात आध्यात्मिक चतुर्भुज? जगता कृष्ण श्याम सुंदर रूप ना तरी मसल्यारी सौम्य. चतुर्बाहुजानुशील नारायण रूप अच्छा ये विराट रूप हमचे टेम्पररी था ओके तुम्ही प्रभूजी केदने ओपन पेपर घेताचे एकदम आमका अलर्ट दवरताचे आमका गंमत येता तुमगे क्लास तू थँक्यू हरे कृष्ण. धन्यवाद प्रभूजी धन्यवाद ऑल ग्लोरीज टू श्रीला प्रभुपाद की जय हरे कृष्ण प्रभुजी हरे कृष्ण माताजी ಆಕ್ಚುಲಿ ಧ್ವನಿ ಅಧ್ಯಾಯ ಅಂತೂ 2.7 ಅಂತೂ ಅರ್ಜುನ ಕಂಪ್ಲೀಟ್ ಶರಣಾಗತ್ ಜಾವನು ತಕ್ಕ ಕೃಷ್ಣ ಪರಮಾತ್ಮಕ ಗುರು ಸ್ಥಾನ ದೇತನವ ಗುರು आणि ಶಿಷ್ಯ तशी स्थान वय वय आणि माताजी सख्य अंग तपास त्यांनी सख्य म्हणारे सख्य रस असं वय ऍक्च्युली कृष्ण वंदे जगद्गुरु म्हणायला असतं ना तशीच अर्जुन कृष्णाक कृष्ण परमात्माक गुरु म्हणून तशी आम्ही तशीच कृष्ण परमात्माक गुरु म्हणून एक्सेप्ट करेत आमका दीक्षेने घेऊन गुरु तशी त्याचे महत्व कसं नाही प्रभूजी माताजी एक सुंदर जानुशीन प्रश्न था आमगेल सट्टाले हृदय 4 प्रकार गुरु तत्व स कोणे सांगताय वे खंच म्हणून 4 प्रकार अस गुरु तत्व हरे कृष्णा ओके तर आमकेल सट्टाले हृदयां भितर एक गुरु अस तांगे नाव कोणे सांगताय चैत्य गुरु ऐकलेलं असं कोणी चैत्य गुरु म्हणून ना प्रभूजी ऐकणच ओके 4 प्रकार गुरु अस एक मार्गदर्शक गुरु म्हणतले मागीर नेक्स्ट आता शिक्षा गुरु थर्ड दीक्षा गुरु मागीर चैत्य गुरु आता भारती मायेन प्रश्न केलेले भारती माताजी वय वय प्रभूजी हा त्यावेळी तुम्ही सांगितलं कधीची आता अर्जुनाने कृष्णाक डायरेक्ट जान स्पिरिच्युअल मास्टर जाम घेतलो गुरु जान आमका तशी कोरू असिले तुदलेच आमगेल हृदय पवित्रता ना त्यावेळी आम्ही त्याला बल्यार पावल्यार मात्र आमका डायरेक्ट कृष्णाक स्पिरिच्युअल मास्टर जान काढू वस्तले त्यावेळी ते ఎందుకు आम्ही भाव सागरांक बंद जाम नसिलेले बद्धात्मा होता अर्जुन म्हणून सांगितले अरे आमगेल कधी एक साधारण व्यक्ती नाही अर्जुन देवालयोचे एक पार्श्व श्रीमद भागवतांत नामत फर्स्ट चांडो त्याचे दृष्टांत मिळत सर देवालगी लीला करचे सगळे म्हणून सांगितले देवालयच पार्षद त्यामुळे ते पार्षदांक देव कृष्ण एक एक लीलेंतू भाग भाग गिमचाशीन अवसर प्रदान करतो त्यावेळी ते आमकाय तशीच तेला वल्यारे आम्ही वाढून नाल्यारी उंचार येताय तरी मसल्यारी आमकाय तशीच कृष्ण तांगेल ते लीलेंतू भाग भाग गिमचाशील एक स्थान प्रदान करतो त्यावेळी आमका क्रमशः आमका आम्ही भक्ती कशी की आमचे आमके एक मार्गनिर्देशक गुरु असतो मार्गदर्शक गुरु
तवळ तांनी तुम्हाला तांकां सगळे आमकां करेक्ट जावन दर्शन मार्गनिर्देश सगळं दिवच्या वचून जाल्यार आमकां एक दर्शन दिवच्या वचतलें तांकां मागीर आमी अशी भक्ती कोरणे ना पडेन अशी जायते सत्संग अटेंड करचें मागीर देवाल भक्तीन आराधन सगळं कोरणे ना पडेन मागीर आमकां एक जायते क्लास सगळं अटेंड करना पडेन आमकां खंयचे एक शिक्षा गुरु लेगीत आमकां एक प्रेम नाल्यार तांगेले एक चड जावन दिसलें तांगेन प्रवचन चड आमकां आमगेले प्रश्ना सगळं उत्तर मेळचें कधी दिसतलें तवळे आमकां तांकां शिक्षा गुरुजान कळयात तर ते शिक्षा गुरु सगळं आमी डिस्कस करचें जाल्यार आमकां समया समयार करेक्ट जावन दिसलें मार्गदर्शन सगळं दिवचें मागीर आमकां दिक्षा गुरु तवळे दिक्षा गुरु म्हण सांगल्यार आमगेल्या जिवितांतू एक गुरु तसलो दिक्षा गुरु पक्षी शिक्षा गुरु जायते आसात आमी जायते क्लास अटेंड करते सर तवळे आमकां सट्टांगे जाल्यार आमकां दीक्षा गुरुजान सॉरी शिक्षा गुरुजान कळयात 11th चांडोन तू 24 गुरुचे तांगेले सगळं वर्णन आसा मागीर आमगेल्या जिवितांत अम्मा आवसू बापूसू आमगेले टीचर्स सगळे गुरु ता मागीर आमगेल्या जिवितांत एक दिसा एक आमकां लेसन मेळचें आसा लेसन ते लेसन आमगेल्या जिवितांत एप्लिकेबल कोऱ्या तरी मसल्यार आमगेल्या भक्ती जिवितांत तर तांणी सगळे आमगेले गुरु ता तवळी आद्यचे मार्गदर्शक गुरु मागीर नेक्स्ट शिक्षा गुरु थर्ड दीक्षा गुरु तवळ दीक्षा गुरु म्हण सांगल्यार देवालय कृष्णालय रिप्रेझेंटेटिव्ह ता तांणी प्रतिनिधी ता देवालय गुरुय कृष्णुय आमगेले दीक्षा गुरुय कृष्णुय जावन व्यत्यास ना तवळी दीक्षा गुरुय जावन आमकां चड कनेक्शन ना म्हटल्यार तांगेले बापू सेवा सगळं कोरण्या ना पडेना आमगेले भक्तीक जायते प्रोग्रेस जाता मागीर आमी तशीच पवित्र जाणे ना पडेन आतां अर्जुनाल गदीची आमकां जाल्यार कृष्णा लेगीत चैत्य गुरु आमकां निर्देश दितलो तसलेल्या प्रभुपादा सगळं तांकां सपनांत येवन तांगेले गुरु अशी तुमी संन्यास काड दीक्षा काडाय सगळं म्हण तांकां सपना येवन दिता निर्देश तशें आमी ते लेवलार वाडून येना पडेना आमगेले हृदय तितलेच पवित्र जायना पडेना ते चैत्य गुरु आमकां डायरेक्ट निर्देश दितलो हरे कृष्णा माताजी इज इट ओके माताजी वय प्रभुजी तुम्ही ते पार्षद माणे पडा आम्ही अशी ओव्हरऑल पळयतना अर्जुनूय आमगेला वरीची तो वय दुःख पावता तो वय तागेले रिलेटिव्हसाक म्हळ्यार लायक मरताश म्हणून ते पुरे म्हळ्यार लायक कॉमन नॉर्मल आमगेला बरे मनशा वरी तागेले बिहेवियर आमकां दिसता न्हू तुम्ही आतां सांगता पार्षद तशें देखून म्हळ्यार लायक कृष्णाले फोटो तागे लिलेन तुझे तवळे तांणी ते लिहिलेंत भाग घेयना पडेना तांकां दिमचे रोल तांणी परफेक्टली हँडल करतले वय प्रभुजी धन्यवाद प्रभुजी हरे कृष्ण हरे हरे इतु म्हळ्यार कृष्णाक कळटा अर्जुन देवाल शुद्ध भक्त दुगुनू तांणी माये पडल्यार वापास तांणी येतले आमी तशी न्ही आमी आत्ता येता म्हण सांगून तांकां थंय देवले गोलोकांत थंय मागीर आमी की जन्म जन्मांतरच्या आमी येताय इतकी श्रीला प्रभुपाद कृपेन करतना आमकां ते वापास वच्चे आशिल्ले वाट मेळ्ळ्या ते देखून हेच जिवितांत आमकां वापास वच्चे आशिल्ले प्रयत्न हेच जिवितांत काडका हरे कृष्ण वगळ कोणाक ते प्रश्न सवय प्रभुजी हरे कृष्ण माताजी हांव लेखता की दीक्षा घेतिल निमित्त आमकां चड आनी की ज्ञान कळटा की म्हूण गुरुल मुखांतर आमगे दीक्षा गुरुले संपर्क आमी आयले नंतर आमकां अध्यात्मा विशय तेदोळ आमकां म्हळ्यार म्हाका भगवद्गीतेनी भागवत सोडल्यार विंगड कसले गुतना चैतन्य चरितामृत ते पुरा हांव वाचीनी तांतूल पुरा मस्त पुरा म्हाका गुतना सो ते पुरा ज्ञान गुरु दिताच की म्हणून दीक्षा गुरु न्हय म्हूण हांव लेखता वय वय ते ओके थँक्यू माताजी इतमा सांगल्यार आमगेल ती एक दीक्षा गुरु म्हण सांगल्यार आमकां देश काल पात्र हे तीन इम्पॉर्टन्स देश काल पात्र तवळे आमकां कशी साधन की आमगेल भक्तीक इत म्हळ्यार आमी सगळे एक स्तरार न्हय एक लेवलार न्हय तवळे आमगेल स्थल नाल्यार आमी खंयचे
लेवलार की असं म्हणून ते जे आवनेशिले की आमका एक शिक्षा संप्रदायता आमगेला दीक्षा गुरु दितलो सक्टांगे एक ये नाही आता हरे कृष्ण महामंत्र आम्ही सकटे जप करताय तरी मसल्यारी तांगेल ते साधना आता सक्टांगे एक की ऍक्टिव्हिटी नाही दितले तशी मसल्या सकटे टेंपल प्रोसेड सगळे जातले ना तवळ तांगेल ते ऍक्टिव्हिटी आणि सरी नाला तांगेल ते रुची नाला तांगेले आम्ही एक दीक्षा गुरु मुखार वचन आपणे आमगेले फुल प्रिंट गुरु कळतले तवळ आमका इतिंतू കഴിവस नातले आमकी त्यांत प्रावीण्य असं म्हणते मनाकून ते जे आवनेशील शिक्षा आमका दितले गुरु दीक्षा गुरु तवळ दीक्षा गुरु कृष्णुजन व्यत्यास काय ना तवळे तांनी सांगून तिमचे निर्देश आम्ही आमगेल जीवितांत पालन करताय तरी मसल्यारी दीक्षा मेळेल परांत शिरके सांगत तरी मसल्यारी आमगेल भक्ती जीवनाचे सुरुवात तर मागीर आमगेल ते भक्ती जीवन म्हणजे आम्ही कशी की लिफ्टार वच्चे स्टेप्साचे वच्चे व्यत्यास आसा दीक्षा घेना पडे ना आम्ही लिफ्टार वच्चे कधी दिसले फास्ट नाल्यार तुतले स्पीडार आमकां भक्तींत प्रोग्रेस करया हरे कृष्णा इज इट ओके माताजी हरे कृष्ण प्रभुजी थँक्यू प्रभुजी ओके हरे कृष्णा आनी कोणाक येते डाउट नाल्यार येते तुमकां जाय जाल्यार तुमगेले विचार शेअर करूयात एक्स्ट्रा पॉइंट ऍड करूयात ऍड करता जाल्यार तुमी ऍड करूयात हरे कृष्णा कोणा काही डाउट ना तरी मुस्लिम आमकां सेशन वाइंड अप करूयात हरे कृष्ण अनंत अनंत धन्यवाद प्रभुजी तुमका तुमगेले सेशन मस्त लायक आशिल्ले ऑल ग्लोरीज टू